C8H8O, IR peaks 1690, 1470, 1370, 2890, 752, 690. These are the IR signals. Then NMR, there are two types of proton present. The first one, del 7.5 ppm multiplet of 5H, and then 2.5 ppm singlet of 3H. आता हा प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आपण फर्स्ट ऑफ ऑल की नंबर ऑफ IHD किंवा डबल बॉन्ड इक्विव्हॅलेंट किंवा अनसॅच्युरेशनची किती आहे ती कॅल्क्युलेट करूया. आपला जो फॉर्म्युला आहे जो नंबर ऑफ कार्बन ॲटम 8 + 1 दॅट इज 9 आणि जेवढे हायड्रोजन ॲटम्स आहेत त्याचे निम्मे करायचे आणि ते कार्बनमधून मायनस करायचे, म्हणजे 4 इट गिव्ह 5. म्हणजे जे स्ट्रक्चर जे आहे फायनल स्ट्रक्चर्समध्ये देर आर 5 अनसॅच्युरेशन्स, 5 डबल बॉन्ड्स आहेत. म्हणजे जे तयार होणारं जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चर्समध्ये एक तर ते अरोमॅटिक न्यूक्लियस असण्याची शक्यता आहे. पुन्हा ते कन्फर्म होते NMRच्या व्हॅल्यूवरून. म्हणजे बेंझिन न्यूक्लियस आहे, बेंझिन न्यूक्लियस 1 by 1 आपण इंटरप्रेट कर जाऊया की जे 1690 ची व्हॅल्यू जी आहे आपल्याला IRची मिळते आहे तो फंक्शनल ग्रुप जो आहे तो C डबल बॉन्ड O फंक्शनल ग्रुपच्यासाठी असणारी ही व्हॅल्यू आहे. त्यानंतर 1470 ही जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू C डबल बॉन्ड C जे स्ट्रेचिंग मिळणार आहे तर त्या स्ट्रेचिंगसाठी असणारी ही व्हॅल्यू आहे. त्यानंतर 7030 जी व्हॅल्यू जी आहे ते CO स्ट्रेचिंगसाठी ही व्हॅल्यू आहे. त्यानंतर 2890 जी व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू पुन्हा CH3 ह्या ग्रुपसाठी व्हॅल्यू अपेक्षित आहे. आणि पुन्हा एक जो पीक आपल्याला इथे मिळतोय 750 to 690 हा जो पीक जो आहे मोनो सबस्टिट्यूटेड स्ट्रक्चर असण्याची शक्यता आहे, तेव्हाच ही व्हॅल्यू आपल्याला 750 to 690 मिळते. आता त्यानंतर आपण NMRची जे पिक्स आहेत ते NMRची पीक इंटरप्रेट करत जाऊया. पहिला जो पीक आहे 7.5 मल्टिप्लेट ऑफ 5H आणि सेकंड जो आहे ते 2.5 सिंगलेट ऑफ 3H. आता मल्टिप्लेट ऑफ 5H पहिलं जे फ्रॅगमेंट असण्याची शक्यता आहे ते बेंझिन न्यूक्लियस आहे आणि बेंझिन न्यूक्लियसमध्ये पुन्हा एक मोनो सबस्टिट्यूएंट स्ट्रक्चर आहे. त्यानंतर जो CH3 सिंगलेट आहे आणि त्याची व्हॅल्यू 2.5 जरा थोडी जास्त व्हॅल्यू आहे. तर ही व्हॅल्यू जास्त असण्याचे रिझन की जे स्ट्रक्चर जे आहे त्या स्ट्रक्चरमध्ये की जो ग्रुप इलेक्ट्रोनेगेटिव्ह ग्रुप चार्जेस असण्याची शक्यता आहे. पुन्हा जो स्ट्रक्चर कन्फर्म होत असताना की C डबल बॉन्ड O ग्रुप आहे. आता हे ज्यावेळेस आपण अटॅच करू ह्या स्ट्रक्चर्समध्ये त्यावेळेस जे फायनल स्ट्रक्चर तयार होईल त्या मॉलिक्युल्स असणार की दॅट इज बेंझिन न्यूक्लियस, देन C डबल बॉन्ड O CH3. आता म्हणजे नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 8 आहेत ते टॅली होतात, हे 6 2 7 8. त्यानंतर नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स 8, रिंगची असणारी 5 + 3 8 आणि 1 ऑक्सिजन ॲटम्स, रिंगची 4 डबल बॉन्ड्स ओके आणि 1 डबल बॉन्ड C डबल बॉन्ड असे ही 5 डबल बॉन्ड्स इथे टॅली होतात. आणि त्यात जे व्हॅल्यू जे आहे ते NMRचे असणार आहे त्या व्हॅल्यू आपण बघूया की जे 5 प्रोटॉन्स आहेत मल्टिप्लेट ऑफ 5 त्यासाठी असणारी व्हॅल्यू 7.5 ही व्हॅल्यू फॉर दिस ॲरोमॅटिक 5 प्रोटॉनसाठी आहे. आणि जी व्हॅल्यू जी 2.5 ppm जे आहे ते सिंगलेट ऑफ 3H ह्या 3A साठी असणारी ही व्हॅल्यू आहे. त्यामुळे जे स्ट्रक्चर जे आहे फायनल स्ट्रक्चर ॲसिटोफिनोनचं स्ट्रक्चर या मॉलिक्युलर फॉर्म्युल्याचं कन्फर्म होतं आहे. ओके, नेक्स्ट प्रॉब्लेम C4H8O. फर्स्ट ऑफ ऑल डबल बॉन्ड इक्विव्हॅलन्स. The given molecular formula contain 4 carbon atoms, 8 H atoms and 1 oxygen atoms. आपला जो सुरुवातीचा जो फॉर्म्युला जो सांगितला आहे नंबर ऑफ कार्बन ॲटम्स +1 दॅट इज 5 मायनस हाफ नंबर्स ऑफ हायड्रोजन ॲटम्स. आता जेवढे हायड्रोजन्स आहेत तेवढे त्याचे निम्मे करायचे आणि ते मायनस करायचे नंबर ऑफ कार्बन ॲटम्सपासून. 8 आहेत त्याचे निम्मे होतील 4. म्हणजे जो कंपाऊंडचा जो डबल बॉन्ड इक्विव्हॅलंट जो आहे किंवा IHD जे आहे ते 1 आहे. 1 by 1 आपण जे स्पेक्ट्रल जे डेटा आहेत ते डेटा आपण इंटरप्रेट करायला जाऊया. पहिला जो IR ची व्हॅल्यू आहे 1740 आहे, 1740 पर सेंटीमीटर्स. आता ही जी व्हॅल्यू आहे पुन्हा फंक्शनल ग्रुपसाठी असणारी जी व्हॅल्यू आहे. आता फंक्शनल ग्रुपसाठी व्हॅल्यू ज्या मिळतात IRच्या असणाऱ्या त्या IRच्या व्हॅल्यूमध्ये साधारणपणे 1745 1750च्या दरम्यानचे जे ह्या सगळ्या ज्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या व्हॅल्यू आहेत फॉर कंपाऊंड कंटेनिंग C डबल बॉन्ड O ग्रुप कार्बोनिल ग्रुपसाठी आहेत. त्यानंतर NMRचे जे सिग्नल्स आहेत ते एक सिग्नल्स आपण ते सॉल्व्ह करायचं आहे. पहिला जो सिग्नल आहे 1.1 ppm डेल त्याचा जो स्प्लिटिंग पॅटर्न मिळाला आहे आपल्याला मिळतो तो डबलेट आहे. डबलेट कधी पॉसिबल आहे जर समजा नॉन इक्विव्हॅलेंट 1 प्रोटॉन असेल तेव्हा हे डबलेट पॉसिबल आहे. आणि 6 प्रोटॉन्स कधी पॉसिबल आहे दॅट इज CH3
CH3. Okay, these are the equivalent proton atoms, so that is these are the non-equivalent with this one proton atom, so therefore it give doublet of 6 proton. म्हणजे जो पहिला जो आपल्याला फ्रॅगमेंट मिळतो तो फ्रॅगमेंट असणार आहे CH3 CH3 CH, that is doublet आहे. त्यानंतर सेकंड आहे 2.3 मल्टिप्लेट ऑफ 1H. डबलेट ऑफ 1H कधी पॉसिबल आहे, जर समजा त्या मॉलिक्युलर स्ट्रक्चर्समध्ये जर समजा 4-5 पेक्षा जर जास्त ज्यावेळेस नॉन इक्विव्हॅलेंट हायड्रोजन्स असतील तेव्हा तो मल्टिप्लेट देण्याची शक्यता आहे. आणि त्याचा जो फ्रॅगमेंट आहे ते CH आणि हे ग्रुप असण्याची पुन्हा हा दुसरा असण्याची शक्यता आहे, फ्रॅगमेंट आहे. ओके, आणि त्यानंतर थर्ड जो पेग आहे, आता हा पेग आहे 9.4, म्हणजे जेव्हा 7 पर्यंत व्हॅल्यू जे आहे ते अरोमॅटिक न्यूक्लियससाठी आहेत. जेव्हा 9च्या पुढे किंवा 9-10च्या दरम्यान ज्यावेळेस व्हॅल्यू येते त्यावेळेस ही व्हॅल्यू पुन्हा एक आपल्याला असा क्ल्यू मिळतो की ते दिलेल्या मॉलिक्युलर फॉर्म्युलामध्ये अल्डिहाइडसाठी असणार हा पीक आहे. अल्डिहाइड ग्रुप तिथं असणे, फंक्शनल ग्रुप असण्याची शक्यता आहे. आणि पुन्हा तो C डबल बॉन्ड O जो ग्रुप आहे तो IR मध्ये कन्फर्म होतोय, दॅट इज अल्डिहाइड फंक्शनल ग्रुप असण्याची शक्यता आहे. म्हणून तो थर्ड जो फ्रॅगमेंट आहे दॅट इज C डबल बॉन्ड OH हा आहे. आता हे तिन्ही ज्यावेळेस आपण फ्रॅगमेंट एकत्रित करू त्यावेळेस हे जे दिलेलं मॉलिक्युलर फॉर्म्युला त्याचं आपल्याला करेक्ट स्ट्रक्चर ते CH3 CH CH3 C डबल बॉन्ड OH. ओके, देन टॅली नंबर ऑफ कार्बन ॲटम 1 2 3 4, number of hydrogen atoms 8, this 6 7 and 8 atom, and number of double bond that is 1. आता जे व्हॅल्यू जे आहेत आपण व्हॅल्यू जे आहे ते जस्टिफाय करूया. ती व्हॅल्यू 1.1 दिस फॉर दिस 2 इक्विव्हॅलेंट प्रोटॉन दॅट इज 1.1 ppm. देन सेकंड व्हॅल्यू आहे 2.3 मल्टिप्लेट ऑफ 1. आता ही थोडी व्हॅल्यू जास्त असण्याचं रिझन काय की हा जो H आहे तो C डबल बॉन्ड O ग्रुपच्या ॲडजस्टंट असल्यामुळे त्याची व्हॅल्यू डी सिल्डिंगकडे आलेले आहे. 9.4 जी व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू आहे अल्डिहाइड प्रोटॉनसाठी. ओके, तर हे दिलेलं जे स्ट्रक्चर आहे ते दिलेलं स्ट्रक्चर आपलं असणार आहे दॅट इज अल्डिहाइड मॉलिक्युल आहे. MfC4H9Br. NMRच्या व्हॅल्यू इथं आपल्याला देतात 1.04 ppm डबलेट, 1.94 ppm मल्टिप्लेट, 3.33 ppm डबलेट. आणि त्यानंतर जो सोल्युशन जे आहे, फर्स्ट ऑफ ऑल यू कॅन कॅल्क्युलेट द नंबर ऑफ अनसॅच्युरेशन्स और IHD प्रेझेंट, नंबर ऑफ कार्बन ॲटम प्लस 1 5, आणि जेवढे हायड्रोजन ॲटम्स आहेत. आता इथं आपल्याला व्हॅल्यू काय दिसते, ऑड नंबर्समध्ये व्हॅल्यू आहे. म्हणजे हे इंडिकेट काय होते, एक तर आपल्याला इथं ॲड करायचं आहे किंवा मायनस करायचे आहेत. तर जो मोनोव्हॅलंट एलिमेंट आहे हॅलोजन जो आहे ते हॅलोजन असताना आपण काय करतोय की जे जेवढे हायड्रोजन ॲटम्स आहेत त्यामध्ये एक हॅलोजनचे ॲटम्स आपण ॲड करतोय. म्हणजे 9 + 1 दॅट इज 10, आणि त्याचे असणारे निम्मे 5 कार्बन 5 - 5. हे पुन्हा जे आपल्याला जे डबल बॉन्ड इक्विव्हलन्स मिळतं ते 0 आहे. म्हणजे जे स्ट्रक्चर जे तयार होणार आहे त्या स्ट्रक्चर्समध्ये सिंगल बॉन्डेड स्ट्रक्चर असेल, रिंग स्ट्रक्चर नाही, किंवा एक हिट त्या मॉलिक्युल्समध्ये डबल बॉन्ड नाही. आता NMRचे जे स्पेक्ट्रल जे डेटा आहे त्याच्या साहाय्याने आपण इंटरप्रेट करूया. जो फर्स्ट आहे 1.04 डबलेट आहे. डबलेट कधी पॉसिबल आहे, जर समजा त्या मॉलिक्युलर फॉर्म्युल्यामध्ये समजा जर ॲडजस्टंटला जर नॉन इक्विव्हॅलेंट 1H असेल तेव्हा हे डबलेट पॉसिबल आहेत. ओके, तर दीज आर दी CH3 असं एक फ्रॅगमेंट आहे असं कन्सिडर करूया. त्यानंतर मल्टिप्लेट दिलेला आहे. मल्टिप्लेट म्हणजे दिलेल्या मॉलिक्युलर फॉर्म्युलामध्ये 4 किंवा 5 पेक्षा जास्त ज्यावेळेस प्रोटॉन्स असतील नॉन इक्विव्हॅलेंट तेव्हा ते मल्टिप्लेट देण्याची शक्यता आहे. म्हणून तो आपण जो स्ट्रक्चर जे आहे ते असे असण्याची शक्यता असं आपण कन्सिडर करूया. CH3, आणि पुन्हा थर्ड जो पीक जो आहे तो 3.3 डबलेटचा आहे. म्हणजे पुन्हा जो पीक आहे CH3 असे असण्याची शक्यता. जे फ्रॅगमेंट आहे, जे फ्रॅगमेंट आपण अटॅच केल्यानंतर एकत्रित केल्यानंतर जे फायनल स्ट्रक्चर होणार आहे आणि ते फायनल स्ट्रक्चर पुन्हा ह्या व्हॅल्यूच्या साहाय्याने आपण ते कन्फर्म करत जाऊया. ते स्ट्रक्चर त्या कंपाऊंडचं असणार आहे ते स्ट्रक्चर पाहूया. दॅट इज CH3 की जे आपण डबलेटचे म्हणते मल्टिप्लेट असणारा जो दिस CH3 गिव्ह मल्टिप्लेट, देन दिस CH3 गिव्ह डबलेट. ओके, आणि पुन्हा एक त्या मॉलिक्युलर फॉर्म्युल्यापासून आपल्याला काय मिळतोय, डबलेटचा असणारा सिग्नल मिळतोय. तर त्याच्यामुळे जे स्ट्रक्चर जे आहे
दॅट इज CH2Br. आता हा जो पीक जो आहे आपलं जे आन्सर जे आहे ते जस्टिफाय करत असताना मला लक्षात येईल की देर आर 3 टाइप्स ऑफ प्रोटॉन प्रेझेंट. वेगवेगळे टाईपचे असणारे प्रोटॉन्स असणार आहे. इट गिव्ह 1 इक्विव्हॅलेंट प्रोटॉन्स CH3. Then these are the B, it give one another second signals, and then third one that is CH2 protons. आता जी व्हॅल्यू जी दिलेली आहे NMR ची असणारी पहिली जी व्हॅल्यू आहे 1.04 ppm चा असणारा W8, म्हणजे हा जो CH3 दिसत आहे ते पुन्हा CH2 सोबत बॉन्डेड आहेत आणि त्याची जी व्हॅल्यू जी मिळते आपल्याला व्हॅल्यू जी आहे 1.04 ppm फॉर दिस 2 इक्विव्हॅलेंट ग्रुपसाठी असणार आहे. त्यानंतर 1.94 जी व्हॅल्यू जी आहे पुन्हा हा जो CH2B जो प्रोटॉन आहे तर त्याच्यासाठी असण्याची शक्यता आहे दॅट इज 1.94 ड्यू टू हा CH जो आहे तो त्याच्या अर्धेसून असणारा हा CH3 आहे पुन्हा CH2, त्याच्यामुळे जी व्हॅल्यू जी आहे ती थोडी वाढलेली आहे कम्पॅरेटिव्हली 1.04 पेक्षा. आणि त्यानंतर जी व्हॅल्यू जी जास्त व्हॅल्यू जी दिसते आपल्याला 3.33 डिसिल्डिंग रिजनकडे, त्याचं जे रिझन जे आहे ते मेन त्याचं असणारं रिझन आहे ड्यू टू दिस प्रोटॉन इलेक्ट्रोनिगेटिव्ह ग्रुप लाईक दॅट इज Br ॲटम्स. तर Br हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह असल्यामुळे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ह्या कार्बनचे असणारे ते थोडे स्लाइटली Br कडे शिफ्ट झाल्यामुळे ही जी व्हॅल्यू जी मिळते ती व्हॅल्यू आहे 3.3 दॅट इज डिसिल्डिंगकडे व्हॅल्यू मिळते. म्हणून हे जे तयार झालेलं जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर असणार आहे CH3 CH3 CH2 Br. ओके, तर हे त्या मॉलिक्युलर फॉर्म्युल्याचं असणार हे फायनल स्ट्रक्चर आहे. सेकंड प्रॉब्लेम पाहूया आपण C4H10O अनसॅच्युरेशन प्रेझेंट इन दिस मॉलिक्युल. आता हा अनसॅच्युरेशन कशासाठी इन्फॉर्मेशन महत्त्वाचं आहे ते आपण ह्याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की जेवढे डबल बॉन्ड्स असतील किंवा सिंगल बॉन्डेड स्ट्रक्चर आहे किंवा रिंग स्ट्रक्चर आहे ह्याची जी माहिती जी आहे ती माहिती सर्व आपल्याला ह्या IHD इंडेक्स ऑफ हायड्रोजन डिफिशियन्सी किंवा डबल बॉन्ड इक्विव्हलन्स किंवा त्याला अनसॅच्युरेशन नंबर ऑफ अनसॅच्युरेशन्स आपण म्हणतोय की ज्या 4+1 5 आणि जेवढे हायड्रोजन ॲटम्स आहेत तर त्या हायड्रोजन ॲटम्समधून त्याचे निम्मे करायचे दॅट इज हाफ ऑफ हायड्रोजन ॲटम्स आणि ऑक्सिजनसाठी देर इज नो ॲडिशन ऑर नो सबस्ट्रॅक्शन आहे. व त्या या फॉर्म्युलेच्या सहाय्याने नंबर ऑफ कार्बन ॲटम्स 4+1 दॅट इज 5 अँड देन नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स 10, त्याचे ज्यावेळेस आपण निम्मे ते 5 होतील आणि त्याच्यापासून जे आपल्याला नंबर ऑफ अनसॅच्युरेशन जे मिळणार DBE ते इथं व्हॅल्यू मिळाली आपल्याला 0 आहे. म्हणजे मॉलिक्युलर स्ट्रक्चर्समध्ये देर आर सिंगल बॉन्डेड स्ट्रक्चर आहे, एकही डबल बॉन्ड नाही किंवा रिंग स्ट्रक्चर नाही. हे तर या पहिल्या फॉर्म्युलेच्या स्ट्रक्चरमध्ये जर समजा OH ग्रुप असेल किंवा NH2 ग्रुप असेल तर तेव्हाच आपल्याला जी व्हॅल्यू आहे ते साधारणपणे 3200 3300 किंवा 3500च्या दरम्यान हे व्हॅल्यू मिळत जातात. परंतु पुन्हा एक दुसरं कन्फर्मेशन असं इथे मिळतं आपल्याला की जर समजा NH ची व्हॅल्यू असेल तर दिलेल्या मॉलिक्युलर फॉर्म्युल्यामध्ये आपण एक अशा पद्धतीने चेक करू शकतो की नायट्रोजन आहे का, नायट्रोजन नाही. जी व्हॅल्यू जी आहे ते एक NH नाही म्हणजे दुसरा ग्रुप आहे OH ग्रुप आहे. आता OH साठी जो ऑक्सिजन जो ह्या मॉलिक्युलर फॉर्म्युल्यामध्ये दिलेला आहे आणि त्याच्यामुळे जी व्हॅल्यू जी आहे ते OH स्ट्रेचिंग आता हे NMR ची ज्यावेळेस आपण इंटरप्रेट करायला जातो व्हॅल्यू त्यावेळेस हे जे 2 सिग्नल्स मिळतात. म्हणजे जेवढे नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स इथे 10 आहेत आणि ह्या 10 मध्ये त्याचे 2 ग्रुप्समध्ये असणारे 2 नॉन इक्विव्हॅलेंट प्रोटॉनचे ग्रुप्स आहेत ते आपल्याला आयडेंटिफाय करायचे आहेत. आता व्हॅल्यू जर पाहिली तर पहिली व्हॅल्यू आहे 1.1 म्हणजे ते थोडी सिल्डिंगकडे आहे. त्यानंतर दुसरी जी व्हॅल्यू आहे ते 3.2 म्हणजे ते डी सिल्डिंगकडे आहे. आणि जास्त व्हॅल्यू असण्याचं दुसरं एक रिझन असं आपल्याला फाइंड आउट करता येईल की जो पीक 3.2 चा जो मिळतोय तो पीक देर ड्यू टू प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रोनिगेटिव्ह ग्रुप्स. म्हणजे त्या मॉलिक्युलर फॉर्म्युल्यामध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्ह ग्रुप असल्यामुळे त्याचं जे ऑब्झर्वेशन होणार आहे ते ऑब्झर्वेशन डी सिल्डिंग रिजनकडे होते. त्यामुळे जी व्हॅल्यू जी डेलची व्हॅल्यू मिळते आपल्याला 3.2 असण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर 2 टाईप्स असणारे हे सिग्नल्स आहेत. दॅट इज फर्स्ट ऑल्सो गिव्ह सिंगलेट आहे आणि सेकंड ऑल्सो गिव्ह सिंगलेट आहे. आणि ह्या साह्याने इंटरप्रेट करत असताना की जे स्ट्रक्चर असणार आहे ते स्ट्रक्चर दॅट इज CH3 अँड CH3 म्हणजे हे 9 जे प्रोटॉन्स आहेत टोटल 10 प्रोटॉन आहेत त्यापैकी 9 जे प्रोटॉन्स आहेत ते 9 इक्विव्हॅलेंट प्रोटॉन्स आहेत. आणि ते इक्विव्हॅलेंट प्रोटॉनचं नेचर आपण ह्या पद्धतीने फ्रॅगमेंट ड्रॉ करू शकतो. दॅट इज दीज आर द फर्स्ट फ्रॅगमेंट अँड देन सेकंड फ्रॅगमेंट द व्हॅल्यू प्रेझेंट ॲट ए 3.2 ppm. हे जास्त व्हॅल्यू तो इलेक्ट्रोनिगेटिव्ह ग्रुप असण्याची शक्यता आहे. आता हे जे 2 आपण जे मिळालेले जे फ्रॅगमेंट आहेत NMR चे असणारे किंवा IR चे जे फ्रॅगमेंट आहेत इंटरप्रिटेशनच्या सहाय्याने जे स्ट्रक्चर जे आहे त्या मॉलिक्युलर स्ट्रक्चरच्या फायनल स्ट्रक्चरपर्यंत आपण जाऊ शकतोय. तर दी फर्स्ट वन फ्रॅगमेंट सेकंड फ्रॅगमेंट CH3
OH जे स्ट्रक्चर जे तयार होणार ते स्ट्रक्चर असणार आहे टर्सरी ब्युटाइल अल्कोहोल